साहेब नमस्कार. नमस्कार. किरण मार्गदर्शक नीलकंठ मरगळ साहेब यांनी आपल्याला कॅलोटर नावाचं प्रोडक्ट किरण ऑर्गॅनिकचं आपल्या गाय म्हशीसाठी दिलेलं होतं. तर एकत्रित तुम्हाला फरक काय जाणवला इतर शेतकऱ्यांसाठी मनोगत व्यक्त करायचंय. तर सर तुमचं पूर्ण नाव आणि गाव सांगा. तेजस फुलचंद मरगळ. तेजस फुलचंद मरगळ. आता ही कॅलोटर आपल्या गायला चालू केल्यानंतर आता किती दिवसापूर्वी चालू केलेलं आहे? एक महिना झालं. एक महिना झालं. तर पूर्वीची फॅट आणि आताची फॅटमध्ये काय बदल वाटला? पूर्वी 3-5-6-8-3 लागायची. 3-5-3 लागायची. 3-5-8-3. आता आता 4-5-4-4-4-2 फॅट लागतील. 8-5-8-7. हा म्हणजे त्याच्यामध्ये नक्कीच बदल झालेला आहे. तसंच तुम्हाला फॅटमध्ये वाढ झाली, नंतर दुधामध्ये वाढ झाली, नंतर हा दर दरामध्ये काय बदल वाटला तुम्हाला? दरामध्ये पहिला किती बसायचा आता किती दर बसतो? पहिला 23 रुपये बसतो, आता 3 रुपये 30 पैशांनी वाढ झाली. वाढ झालेली. हा दुधामध्येही तिची वाढ झाली आणि म्हशीला सुद्धा 38 रुपये बसतो, ती 45-46 रुपये बसायला. आता पलीकडची आपली म्हैस आहे हा ती पाहतोय, तर तिला किती दर बसायचा? पहिला 38 बसतो, हा आता 45 रुपये बसतो. मी 7 रुपयाची वाढ झाली. 7 रुपयाची वाढ झाली आणि दुधामध्ये सुद्धा वाढ झाली. दुधामध्ये सुद्धा वाढ झाली. हा तसेच आता जी शेण वगैरे पडते आपलं, ही शेण हे पाहतोय हे कसं आहे, म्हणजे घट्ट आहे का पातळ आहे? नाही नाही, घट्ट शेण आणि चांगली पोवटी म्हणजे आपली खिलार जनावरासारखी पडायला लागली. खिलार जनावरासारखी पडायला लागली. म्हणजे एकंदरीत तुम्हाला दुधामध्ये वाढ झाली, फॅटमध्ये वाढ झाली आणि रेटमध्ये पण वाढ झाली. एकंदरीत ही कॅरॉन टेक्नॉलॉजी कॅलोटर जे प्रॉडक्ट आहे हे वापरल्यानंतर आपण पूर्णपणे समाधानी आहात? पूर्णपणे समाधानी. ऋषिकेश सर आपण इतर इतर जी काय गाय पालन जे करतात त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश देऊ शकतात? सर्व शेतकऱ्यांनी हे कॅलोटर प्रोडक्ट जे आहे वापरावं हे सर्व शेतकऱ्यांना सांगू शकतो, कारण आम्हाला स्वतःला ह्याचा फायदा झालेला आहे. 100% रिझल्ट आलेला आहे. हा मग बाकी शेतकऱ्यांनी पण वापरावं, यूज करावं हे कॅलोटर. किरण कंपनीने दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.